पुढे बातमी आहे नागपूरमध्ये पारडी उड्डाणपुलावर एक दुचाकी स्वार स्टंट करत होता आणि विशेष म्हणजे हा दुचाकी स्वार पोलिसांच्या गणवेशामध्ये असल्याने अनेक प्रश्न निर्माण झालेत। हा दुचाकी स्वार खरंच पोलीस आहे की नाही याची अजूनही खातरजमा झालेली नाहीये। सध्या नागपूर पोलीस या दुचाकी स्वाराचा शोध घेत आहेत, मात्र हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याबाबत कुठलीही माहिती मिळालेली नाहीये। दुचाकी स्वाराची ही स्टंटबाजी पहा, पोलिसाच्या वेशातला हा दुचाकी स्वार आहे आणि दुचाकीवरून जात असताना त्याची स्टंटबाजी सगळी आहे। त्यांनी हेल्मेट घातलेला आहे, पोलिसांचा वेश आहे, मात्र दोन्ही हात मागे बांधून अशा प्रकारे दुचाकीवरून ही स्टंटबाजी सुरू आहे। शिवाय त्यांना मांडी सुद्धा घातलेली दिसते दुचाकी चालवताना। तर प्राणायाम त्याचा स्कूटीवरून सुरू आहे। अशा प्रकारे ही सगळी स्टंटबाजी या दुचाकी स्वाराची कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली आहे। हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याबाबत स्पष्टता नाहीये, मात्र हा दुचाकी स्वार नेमका कोण होता याचा आता शोध सुरू आहे।